मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज लातूरात हेलिकॉप्टरच्या अपघातातून थोडक्यात वाचलेले आहेत. निलंग्यात त्यांचं हेलिकॉप्टर टेक ऑफ होता होताच पुन्हा खाली पडलं, पण कमी उंचीवरून पडल्यानं कोणाला फारशी दुखापत झाली नाही. नेमका कशा प्रकारे अपघात झाल्याचे दृश्य आपण बघतो आहोत. आपण आज लातूरात निलंग्यामध्ये मुख्यमंत्री होते, हेलिकॉप्टरने टेक ऑफ घेतलेला आहे. आणि काही ठराविक उंचीवर गेला असतानाच त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं लक्षात आल्यानंतर हे हेलिकॉप्टर त्वरित उतरवण्यात आलेलं आहे. आपण त्या दृश्यांमध्ये बघू शकतो. हे टेकऑफचे दृश्य आहे आणि काही क्षणातच, काही मिनिटातच ते हेलिकॉप्टर पुन्हा एकदा उतरवण्यात आलेलं आहे. काही फूट उंचीवर असतानाच याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि ते हेलिकॉप्टर उतरवण्यात आलं. मात्र जास्ती उंचीवर नव्हतं, त्यामुळे सगळेजण सुखरूप आहेत. मुख्यमंत्री स्वतः हेलिकॉप्टरमध्ये होते, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे खासगी सचिव प्रवीण परदेशीसुद्धा होते. शिवार संवाद या यात्रेसाठी मुख्यमंत्री लातूरात आले होते आणि विशेष म्हणजे 15 दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरला गडचिरोलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा किरकोळ बिघाड झाला होता आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा निलंग्यात मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरला अपघात झाल्यानं सीएमच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. मात्र या अपघातानंतर त्वरित मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारची दुखापत झालं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. डॉक्टरांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांचा चेकअप केलेला आहे, मात्र कोणत्याही प्रकारची इजा आपल्याला झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र नेमका हा अपघात कसा झाला त्याची ही दृश्य आपण बघतो आहोत.